भाजपा प्रदेशाध्यक्ष व उपमुख्यमंत्र्यांच्या निवासांवर हल्ले. अग्निपथ योजनेच्या विरोधातील आंदोलनाला बिहारमध्ये हिंसक वळण लागलं असून आंदोलकांनी बिहारच्या उपमुख्यमंत्री रेणू देवी आणि बिहार भाजप अध्यक्षांच्या घरांवर हल्ला केल्याचा प्रकार घडलाय. बेतिया येथील भाजप प्रदेशाध्यक्ष खासदार संजय जयस्वाल यांच्या निवासस्थानावर आंदोलकांनी हल्ला केलाय. अग्निपथ योजनेसाठी वयोमर्यादा वाढवली. अग्निपथ योजनेअंतर्गत 4 वर्षांच्या कंत्राटी पद्धतीच्या जवान भरतीची उच्च वयोमर्यादा 21 वरून 23 वर्ष करण्याचा निर्णय सरकारनं घेतलाय. गेली 2 वर्ष लष्कर भरती झाली नाही, पण आता ही वयोमर्यादा वाढवण्याचा निर्णय घेण्यात आलाय. या निर्णयाचे लष्कर प्रमुख जनरल मनोज पांडे यांनी समर्थन केलंय. सोनिया गांधी यांची प्रकृती बिघडली. सोनिया गांधी यांच्या प्रकृतीबाबत काँग्रेसकडून एक अपडेट जारी करण्यात आला. काँग्रेस नेते जयराम रमेश यांनी सोनिया गांधी यांच्या प्रकृतीबाबत सांगितलं की 12 जून रोजी त्यांच्या नाकातून रक्त येत होतं. सोनिया गांधी सध्या रुग्णालयात दाखल आहेत, जिथं डॉक्टरांचं एक पथक सोनिया गांधींच्या प्रकृतीवर लक्ष ठेवून आहे. अग्निपथ योजना रद्द करण्याची मागणी. भारतीय लष्करात 4 वर्षाच्या अल्पकाळासाठी कंत्राटी पद्धतीनं जवानांची भरती करणारी अग्निपथ योजना मागे घेण्याची मागणी काँग्रेसच्या सरचिटणीस प्रियंका गांधी यांनी केली आहे. बहुजन समाज पक्षाच्या नेत्या मायावती, समाजवादी पक्षाचे नेते अखिलेश यादव आणि लोकदल पक्षानंही या योजनेचा पुनर्विचार करण्याची मागणी सरकारकडे केली आहे. राज्याचा 10वीचा निकाल 96.94%. इयत्ता 10वीचा निकाल आज जाहीर झाला. राज्याचा निकाल एकूण 96.94% इतका लागलाय. दरवर्षीप्रमाणे यंदाही कोकण विभागानं बाजी मारली आहे. कोकण विभागातून सर्वाधिक विद्यार्थी उत्तीर्ण झाले, तर नाशिक विभागाचा निकाल सर्वात कमी लागलाय. मुंबई हायकोर्टातच आत्महत्येचा प्रयत्न. मुंबई उच्च न्यायालयात एका व्यक्तीनं भर कोर्टात आत्महत्येचा प्रयत्न केल्याचा धक्कादायक प्रकार घडला आहे. तुषार शिंदे असं या व्यक्तीचं नाव आहे. या व्यक्तीच्या संपत्तीच्या वादाचं प्रकरण उच्च न्यायालयात प्रलंबित असल्यानं त्यानं हे पाऊल उचलल्याची प्राथमिक माहिती मिळतीय. पोलिसांनी या व्यक्तीला ताब्यात घेतलंय. नवाब आणि देशमुखांचे मतदान नाहीच. माजी गृहमंत्री अनिल देशमुख आणि मंत्री नवाब मलिक यांना आगामी विधान परिषद निवडणुकीत मतदान करण्यास न्यायालयानं परवानगी नाकारली आहे. बूस्टर डोस 6 महिन्यांनी घेण्यासाठी मंजुरी. करोनाची दुसरी लस घेतल्यानंतर बूस्टर डोस घेण्यासाठी 9 महिन्यांचा कालावधी देण्यात आला होता, मात्र आता हा डोस 6 महिन्यांनी घेता येणार आहे. याबाबतचा निर्णय राष्ट्रीय लसीकरण तांत्रिक सल्लागार गटानं घेतलाय. बेशिस्त पार्किंग करणाऱ्यांवर वॉच ठेवणाऱ्या नागरिकांना दंडाच्या 1/2 रक्कम मिळणार. गडकरींची नामी आयडिया. मी एक कायदा करणार आहे, जी व्यक्ती चुकीच्या पद्धतीनं रस्त्यावर गाडी उभी करेल त्याला 1000 रुपये दंड ठेवण्यात येईल. त्याचवेळी त्या गाडीचा फोटो काढून पाठवणाऱ्या व्यक्तीला 500 रुपयांचं बक्षीस देण्यात येईल, असं केंद्रीय रस्ते वाहतूक मंत्री नितीन गडकरी यांनी म्हटलंय. 66,000 बिल थकवल्याप्रकरणी सदाभाऊंचा ताफा अडवला. भाजप नेते सदाभाऊ खोत यांच्यावर 2014 पासून 66,450 रुपये बिल थकवल्याचा आरोप हॉटेल मालकानं केलाय. तसंच ज्या हॉटेलचं बिल थकीत आहे त्या हॉटेल मालकानं थेट सदाभाऊ खोत यांचा ताफा अडवल्याचा एक व्हिडिओ सध्या सोशल मीडियावर व्हायरल झाल्याचं समोर येत आहे. साताऱ्यात तिहेरी हत्याकांड. चारित्र्याच्या संशयावरून प्रियकरानं प्रियसी महिलेचा गळा दाबून हत्या केली. त्यानंतर या महिलेच्या 2 लहान मुलांना गावाजवळ असलेल्या विहिरीत ढकलल्याची धक्कादायक घटना सातारा जिल्ह्यात उघडकीस आली आहे. कोरेगाव तालुक्यातील मौजे वेलंग या गावच्या हद्दीत हा सर्व प्रकार घडलाय. मोदी सरकारनं बेरोजगारांची क्रूर चेष्टा केली आहे. राष्ट्रवादी. अग्निपथ ही 4 वर्षांसाठी भारतीय सैन्यातील भरती म्हणजे आयुष्यभराची बेरोजगारी असून ही योजना आणून मोदी सरकारनं देशातील बेरोजगार तरुणांची क्रूर चेष्टा केली आहे, अशी टीका राष्ट्रवादी काँग्रेसचे राज्य प्रदेश प्रवक्ते महेश तपासे यांनी केली आहे. हार्ट ऑफ स्टोन मध्ये ऍक्शन सिक्वेन्स करताना दिसणार आलिया. बॉलिवूड गाजवत असलेली आलिया आता लवकरच हॉलिवूड चित्रपटात दिसणार आहे. हॉलिवूड चित्रपट हार्ट ऑफ स्टोन मधून आलिया डेब्यू करणार आहे. शिवाय या चित्रपटात ती ऍक्शन सिक्वेन्स करताना दिसण्याची शक्यता आहे. अमेरिकेत चर्चवर हल्ला, 1 ठार 2 जखमी. अमेरिकेत अलाबामाच्या एका प्रमुख शहराच्या उपनगरातील चर्चवर झालेल्या गोळीबारात 1 व्यक्ती ठार तर 2 जण जखमी झाले. या प्रकरणी एका संशयिताला त्वरित ताब्यात घेण्यात आलंय. वेस्टाविया हिल्सच्या
बर्मिंगहॅम उपनगरातील सेंट स्टीफन एपिस्कोपल चर्चमध्ये गुरुवारी हा गोळीबार झाला. भारतीय संघाचा इंग्लंड दौरा, सराव सामन्यानं होणार प्रारंभ. भारताचा कसोटी संघ इंग्लंडमध्ये दाखल झाल्यावर येत्या 24 जूनपासून सुरू होत असलेल्या सराव सामन्यानं या दौऱ्याला प्रारंभ होत आहे. एकमेव कसोटी सामन्यापूर्वी भारतीय संघ एक सराव सामना खेळणार आहे. या दौऱ्यात 1 कसोटी, 3 T20 व 3 एकदिवसीय सामन्यांची मालिका खेळणार आहे.